नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदाच संगीतमय काव्य वाचनाचा प्रयोग आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत आणि तो आपल्याला नक्की पसंत पडेल. पाऊस तसा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय, अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत. पण तो जास्त जवळचा वाटतो तो मात्र प्रेमी युगुलांना. तसा आपल्या देशात ठराविक दिवसात पडणारा पाऊस एक आस लावून जातो. पाऊस सुरू झाला की त्याचे वेगवेगळे रंग पाहायला मिळतात, म्हणजे प्रत्येकाच्या नजरेतला, विचारातला, अनुभवातला पाऊस विविध रंग घेऊन येतो आणि हे रंग आणखी गडद करत निघून सुद्धा जातो. या रंगात जो तो अगदी चिंब चिंब भिजून जातो आणि कायम मनात राखून ठेवतो, हे रंग पावसाचे, हे रंग पावसाचे, हे रंग पावसाचे. पाऊस कधी हसवतो, कधी रडवतो सुद्धा, तिच्या आठवणीत झुरवतो सुद्धा. त्याच्या आयुष्यात ती पावसासारखीच येऊन गेली, चिंब चिंब भिजवून गेली, अगदी तृप्त तृप्त करून गेली. पण गेली, ती आलीच नाही. त्याच्यात तिचे अस्तित्व होते. आता तो एकटाच आहे, अगदी एकटाच. तो आता बंद खिडकीतून पाऊस बघतो. पावसात अजिबात जात नाही. सिगारेटच्या धुरात तिचे चित्र बनवतो. तो बाहेर आणि हा आत बरसत असतो. मागच्या पावसात ती सोबत होती, जवळ होती, मिठीत होती. पण मागच्या पावसात, मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस. मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस, माझ्यातलं तुझं अस्तित्वच घेऊन गेलीस. एकदाही तू माझ्या नजरेत नाही पाहिलंस, एकदाही तू माझ्या नजरेत नाही पाहिलंस, डोळ्यात पावसाचं पाणी साठवून ठेवलंस. हुंदका माझा मात्र तू ओला करून गेलीस, हुंदका माझा मात्र तू ओला करून गेलीस. मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस. शेवटचं भेटलो तिथे मी आता जात नाही, शेवटचं भेटलो तिथे मी आता जात नाही. कळलंय की पाऊस पण तिथे पडत नाही. मातीच्या गंधात तुझा गंध मिसळून गेलीस, मातीच्या गंधात तुझा गंध मिसळून गेलीस. मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस. मी पावसा चिंब सुन्न, पाय घट्ट रोवून, सैरभैर मनाचा मीच आधार स्तंभ होऊन वळणावर जाऊन मागे वळून पाहून गेलीस. मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस. आता प्रत्येक पाऊस तुझी याद घेऊन येतो, आता प्रत्येक पाऊस तुझी याद घेऊन येतो. सोबत भिजलेल्या चिंब क्षणांची आठवण करून देतो. तुझे श्वास मात्र कानात तसेच ठेवून गेलीस, तुझे श्वास मात्र कानात तसेच ठेवून गेलीस. मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस. हल्ली मी मुद्दाम पावसात जात नाही, हल्ली मी मुद्दाम पावसात जात नाही. असंही एकटं भिजण्यात ती बात नाही.
पावसाचं ओझं मात्र कायम ठेवून दिलीस. पावसाचं ओझं मात्र कायम ठेवून गेलीस. मागच्या पावसात तू पाऊस देऊन गेलीस. माझ्यातलं तुझं अस्तित्वच घेऊन गेलीस. माझ्यातलं तुझं अस्तित्वच घेऊन गेलीस. अस्तित्वच घेऊन गेलीस. अनुसया अडसाळी भेट या संस्थेच्या माध्यमातून रंग पावसाचे ही वेब सिरीज आम्ही आपल्या समोर घेऊन येत आहे. ही वेब सिरीज नक्कीच तुम्हाला आवडेल असा आमचा प्रयत्न आहे. वेब सिरीज रंग पावसाचे याचे पुढचे एपिसोड बघण्यासाठी आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल आयकॉन आहे, बेल आयकॉन वरती क्लिक करा आणि शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत करा. थँक्यू. थँक्यू.